नमस्कार मित्रांनो, मी तपेंद्र तुमचं स्वागत करतो संगणक मित्रमध्ये। हा या ट्युटोरियल सीरीजमधला 8वा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अँकर टॅग। तर अँकर टॅग ॲक्च्युअली कशासाठी वापरला जातो ते आपण आधी बघून घेऊया। ऑलरेडी आपण जो ब्लॉकस्पॉट तयार केलेला आहे, म्हणजेच आम्ही जो ब्लॉकस्पॉट तयार केलेला आहे ते आपण बघून घेऊया। बघा, इथं मुखपृष्ठ कर्सर जर इथं नेला आहे तर काय होतं, कर्सर हाताच्या आकाराने बदलतो। त्यानंतर आमच्याबद्दल संगणक भाषा, व्हिडिओ डाउनलोड प्रत्येक याच्यावर काय दिलेलं आहे, लिंक दिली। तर ही लिंक जी आहे ती कशा प्रकारे क्रिएट केली आहे, ते अँकर टॅगचा वापर करून ही लिंक तयार केली आहे। मग पृष्ठावर क्लिक केल्यानंतर हे जे पेज आहे, पहिलं पेज जे तुमच्यासमोर दिसतं आहे, तर हे तुम्हाला डिस्प्ले होईल। त्यानंतर जर या ठिकाणी व्हिडिओज या पेजवर क्लिक केलं तर पहा, या ठिकाणी तुम्हाला चेंज होताना दिसेल। बघा, या ठिकाणी परत चेंज झालेला आहे, पी ब्लॉक पेज 89, म्हणजेच पेज बदललेलं आहे आणि ते पेज जे आहे ते तुमच्यासमोर डिस्प्ले होत आहे। त्यानंतर तुम्ही या ठिकाणी महत्त्वाच्या लिंक्स या लिंकवर जर तुम्ही क्लिक केलं व या ठिकाणी महत्त्वाच्या लिंक्स यावर जर तुम्ही कर्सर नेला तर त्या ठिकाणी सुद्धा तुमचा जो कर्सर आहे तो हाताच्या आकाराचा होईल। जर या ठिकाणी तुम्ही जर क्लिक केलं तर बघा, परत या ठिकाणी चेंज होताना तुम्हाला दिसेल ब्लॉक पेज 89.html आहे, परंतु या ठिकाणी आता लिहून आलेलं आहे संगणक मित्र blogspot.in/p/links.html। तर हे जे पेज आहे ते महत्त्वाच्या लिंक्स या शब्दावर जे आहेत लिंक केलेलं आहे। त्यानंतर परत जर तुम्ही मुखपृष्ठावर जर गेलात, या ठिकाणी मुखपृष्ठावर जर क्लिक केलं तर तुम्हाला परत दिसेल की तुमचा ॲड्रेस जो आहे तो चेंज होईल आणि जे पेज आहे जे तुम्हाला डिस्प्ले होईल ते सुद्धा चेंज होईल। मुखपृष्ठ बघा, या ठिकाणी क्लिक केलं आहे, या ठिकाणी आपण परत बघा जे मेन पेज आहे, होम पेज जे आपण म्हणतो त्या पेजवर आलेलं आहे, पहा ॲड्रेस परत चेंज झालेला आहे आणि मुखपृष्ठ जे आहेत म्हणजेच होम पेज जे तुम्हाला डिस्प्ले होते। तर या प्रकारे तुम्ही वेगवेगळे लिंक्स जे आहेत ते अँकर टॅगच्या सहाय्याने तयार करू शकतात। त्याच प्रकारे काही डाउनलोड्स लिंक्स दिलेले असतात वेगवेगळ्या वेबसाईट्सवर, तर ते सुद्धा तुम्ही अँकर टॅगचा वापर करून तयार करू शकता। ते कसं तयार करायचं ते बघून घेऊया। ऑलरेडी आपली जी फाईल आपण वारंवार वापरतो तीच फाईल आपण परत वापरूया। या ठिकाणी आपण जे लिस्ट वगैरे तयार केलेले होते त्याची आपल्याला आता गरज नाही आहे, त्यामुळे आपण ते कंटेंट काय करू, डिलीट करून टाकू। आणि या ठिकाणी आपल्याला एक लिंक जे आहेत म्हणजेच जे अपीअरन्स आहे, या प्रकारे एक टॅब आपल्याला तयार करायचा आहे, नेव्हिगेशन टॅब ज्याला म्हणतात। तर तो टॅब तयार करायचा आहे, त्यामुळे आपण पहिले तो टॅब तयार करून घेऊया। सगळ्या सेंटरमध्ये पाहिजे म्हणून मी सेंटर टॅगचा वापर करतो आहे। त्यानंतर काही लिहायचं असलं तर आपण पी टॅगचा वापर करतो। त्यानंतर फॉन्ट साईज मला सेट करायचा म्हणून फॉन्ट टॅगचा वापर करतो आहे। हे ऑलरेडी आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये झालेले आहेत। ज्यांनी माझा या अगोदरचे जे व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी ते बघून घ्यावे, जेणेकरून हे जे फॉन्ट टॅग आपण वापरतो आहे ते त्यांना समजून येईल। तर साईज मी या ठिकाणी जास्त मोठी नाही, मला फक्त 5 सफिशियंट आहे। मग पृष्ठ लिहायचं आहे। त्यानंतर व्हर्टिकल लाईन जर तुम्हाला माहिती नसेल तर एंटर जे बटन आहे त्याच्यावर तुम्हाला व्हर्टिकल लाईन दिसेल, शिफ्टचा वापर करून तुम्ही तो टाईप करू शकता। त्यानंतर परत व्हर्टिकल लाईन देतोय, टॅब कंप्लीट करायचा म्हणून फॉन्ट टॅग क्लोज, त्यानंतर पी टॅग क्लोज, त्यानंतर सेंटर टॅग क्लोज। तर बघून घेऊया आपलं जे वेब पेज आहे त्यामध्ये आपला जो टॅब आहे तो तयार झालेला आहे, किंवा या ठिकाणी दिसत आहे मग पृष्ठ, आमच्याबद्दल, डाउनलोड, संपर्क आणि नोट्स। ठीक आहे, आपल्याला हे सगळ्यात आधी पाहिजे, वर पाहिजे, त्यामुळे आपण त्याला वर घेऊन घेऊ आणि बोल्डमध्ये पाहिजे त्यामुळे आपण त्याला बोल्ड करू। त्यासाठी आपल्याला काहीच करायची गरज नाही आहे, लिहिलेलं आहे याला फक्त इथून कट करून जे मार्किंग टॅग आपण वापरलेला आहे या ठिकाणी फक्त पेस्ट करायचं, ज्याच्यावर ज्या ॲटमच्या वर आपल्याला ते इन्सर्ट करायचं आहे त्या टॅगच्या वर आपल्याला फक्त इन्सर्ट करायचं आहे। बघा आलेलं आहे, याला आपण बोल्ड करून घेऊया आणि सेंटरला आपण लिहून घेऊया मोठ्या अक्षरात, त्यामुळे आपण इथं H1 या टॅगचा वापर करतोय। आता आपल्याला सेम असे 1 2 3 4 आणि 5 पेजेस पाहिजेत, त्यामुळे ऑलरेडी आपलं एक पेज तयार आहे, त्याला आपण काय करू, कॉपी करू आणि याच ठिकाणी 1 2 3 4 वेळा कॉपी केल्याने ऑलरेडी इंडेक्स, त्याला आपण आधी
नाव देऊन घेऊ. दुसरं आपलं जे पेज आहे ते डाउनलोड. तिसरं पेज जे आहे ते आपलं अबाउट अस. आता या ठिकाणी इंग्रजीमध्ये नाव देतोय. त्याचं कारण आहे फाईल्सचे जे नाव आहेत ते तुम्ही सर्व्हरवर अपलोड करणार आहात, तर त्यामुळे मिस्टेक्स होऊ नये म्हणून इंग्रजीमध्ये नाव देतोय. देन मग आपले 1 2 3 4 आणि 5 पेजेस तयार झालेले आहेत. आता याला फक्त आपल्याला एकमेकांशी लिंक करायचं आहे. तर लिंक करण्यासाठी आपण वापरतोय अँकर टॅग. आधी यामधले थोडे कंटेंट बदलून घेऊया. अबाउट अस, त्यामुळे या ठिकाणी आपण देऊ आमच्या. सेव्ह. देन हे मी यासाठी लिहितोय की आपले पेजेस लिंक झाले किंवा नाही यावरून लगेच लक्षात येईल की तेच पेज उघडत आहे किंवा नाही. परत आपल्या पेजवर येऊन जाऊ. या ठिकाणी आपल्याला लिंक द्यायचा आहे मुखपृष्ठ या शब्दाला, त्यामुळे या ठिकाणी अँकर टॅग जो आहे तो या ठिकाणी आपल्याला ओपन करावा लागेल. त्यानंतर त्याचा महत्त्वाचा ॲट्रिब्यूट आहे HREF म्हणजेच हायपरटेक्स्ट रेफरन्स. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या फाईलचं जे लोकेशन आहे, जे पाथ आहे ते द्यावं लागतं. आता ज्या फोल्डरमध्ये तुमचं इंडेक्स फाईल आहे किंवा वेब पेज आहे त्याच फोल्डरमध्ये जर तुमचे अदर पेजेस असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला फक्त बॅकस्लॅश आणि त्या पेजचं नाव. तर आता मुखपृष्ठ आहे त्यामुळे या ठिकाणी आपण इंडेक्स हे नाव दिलं आहे. डॉट त्याचं एक्सटेन्शन आहे HTML. त्या ठिकाणी HTML. आणि हे जर बघायचं असेल तर तुम्ही तुमच्या वेब पेज म्हणजे फोल्डर आहे त्या फोल्डरमध्ये जाऊ शकता. या ठिकाणी पहा त्या फाईलवर राईट क्लिक करा, प्रॉपर्टीज. या ठिकाणी तुम्हाला त्याचं एक्सटेन्शन म्हणजे टाईप ऑफ फाईल हे महत्त्वाचं आहे. हे एक्सटेन्शन तुम्हाला एक्झॅक्ट तसंच लिहावं लागतं जसं त्या फाईलचं एक्सटेन्शन आहे, त्यामुळे लिंक होताना प्रॉब्लेम जात नाही. आणि हे जर चुकीचं असेल तर लिंक होत नाही. त्यामुळे एक्सटेन्शनकडे केअरफुली बघा आणि एक्सटेन्शन प्रॉपर लिहा जसं असेल तसं. आणि पाथ या ठिकाणी पाथ जो आहे तो आपला सी युजर संगणक मित्र डेस्कटॉप. हे इथून तुम्ही कॉपी सुद्धा करू शकता, परंतु माझं जे वेब पेज आहे ते सगळे वेब पेजेस एकाच फोल्डरमध्ये आहे, त्यामुळे मी त्या ठिकाणी कंप्लीट पाथ दिलेला नाही. आणि या ठिकाणी अँकर टॅग क्लोज. परत या ठिकाणी आमच्याबद्दल या शब्दाला आपल्याला लिंक द्यायचा म्हणून अँकर टॅग या ठिकाणी ओपन करूया. आणि HREF सेम इज इक्वल टू लोकेशन तेच असल्यामुळे मी या ठिकाणी परत काय वापरतोय स्लॅश आणि कशाला आमच्याबद्दल, त्यामुळे त्या फाईलचं नाव आपण इंग्रजीमध्ये दिलं आहे कॉन्टॅक्ट. त्यामुळे या ठिकाणी आपण कॉन्टॅक्ट्स याचं एक्सटेन्शन सुद्धा काय आहे HTML, त्यामुळे HTML एक्सटेन्शन द्यायला विसरू नका. अँकर टॅग या ठिकाणी कंप्लीट आणि त्यानंतर अँकर टॅग या ठिकाणी क्लोज. ज्या शब्दाला किंवा ज्या आयटमला तुम्हाला लिंक करायचं आहे त्या शब्दानंतर किंवा त्या आयटम नंतर अँकर टॅग क्लोज करणं विसरू नका. परत या ठिकाणी तर वारंवार वापरला जात आहे, त्यामुळे मी या ठिकाणी कॉपी पेस्ट करून घेतो आणि फक्त फाईलचे नाव जे आहेत तेच
या ठिकाणी बदलावे लागतील। या ठिकाणी एक्सटेन्शन सेम आहे, त्यानंतर अँकर टॅग या ठिकाणी क्लोज। या प्रकारे आपण सगळ्या शब्दांना लिंक दिलेला आहे, परंतु कोणत्या पेजमध्ये फक्त index.html या पेजलाच फक्त, बाकीच्या पेजमध्ये फक्त टॅब तयार झालेले आहेत, लिंक अप्लाय झालेला नसेल। ठीक आहे, रिफ्रेश करून बघूया। या ठिकाणी बघताय बघा, कर्सर जर त्यावर आल्यानंतर हाताचा आकार घेतोय तर समजायचं की तुमचं लिंकिंग प्रॉपर आहे। तर या ठिकाणी आपण करून बघूया। मुखपृष्ठ हा या ठिकाणी मुखपृष्ठ आहे आणि या ठिकाणी सुद्धा नाव जे आहेत, एक छोटीशी मिस्टेक झाली होती। जर वेब पेज ज्या फोल्डरमध्ये आहे त्याच फोल्डरमध्ये बाकी सगळे वेब पेजेस असतील तर त्या ठिकाणी बॅकस्लॅश द्यायची गरज नाही आहे। आणि जर दुसऱ्या सब फोल्डरमध्ये आहे त्याच फोल्डरमध्ये आणखी एक सब फोल्डर आणि त्यामध्ये जर असेल तर त्या ठिकाणी बॅकस्लॅश द्यायची गरज आहे। आणि जर अदर लोकेशनला असेल तर पूर्णचे पूर्ण पाथ, आणि पूर्णचे पूर्ण पाथ कसा घ्यायचा हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे, ज्या ठिकाणी आपण इमेजेस इन्सर्ट केलेले आहेत। तर आपलं आउटपुट बघून घेऊया। या ठिकाणी दिसतंय मुखपृष्ठ, यावर क्लिक केल्यानंतर दिसतंय मुखपृष्ठ index.html। त्यानंतर या ठिकाणी करतोय आमच्याबद्दल, यावर क्लिक केल्यानंतर दिसतंय लोकेशन चेंज झालाय aboutus.html आणि या ठिकाणी आमच्याबद्दल जे पेज आहे ते तयार झालं आहे। परंतु या ठिकाणी एक तुमच्या लक्षात येईल की या शब्दांना लिंक नाही आहे, कारण की आपण जी कोडिंग केली होती ती फक्त मुखपृष्ठच्या जे नेव्हिगेशन टॅब आपण बनवलं होतं त्याला फक्त अँकर टॅग दिला होता, बाकीच्यांना नाही। त्यामुळे जे आपण मुखपृष्ठमध्ये वापरलेलं नेव्हिगेशन टॅग जे आहेत म्हणजे सेंटर टॅग, पी टॅग आणि फॉन्ट टॅग, त्याचबरोबर अँकर टॅगचा वापर करून तो तयार केलेला आहे, त्याला आपण सगळ्या पेजेसमध्ये कॉपी करून घेऊया। याला पहिले या ठिकाणाहून कॉपी करून घेतला आहे आणि आता या ठिकाणी सेंटर जो क्लोज करायचा आहे तो लिहिणे राहून गेला। या ठिकाणी पेस्ट केलेला आहे। परत याला सेव्ह करा। कॉन्टॅक्ट्स मध्ये सुद्धा या ठिकाणी परत सेव्ह आणि क्लोज। परत डाउनलोड्स मध्ये ज्या ठिकाणी आपलं, त्यानंतर परत नोट्स मध्ये सुद्धा याला रिप्लेस करून घ्या आणि सेव्ह। आता आपण आउटपुट बघूया। बघा मुखपृष्ठ, त्यानंतर आपण क्लिक करतोय आमच्याबद्दल, या ठिकाणी लिहून आलाय आमच्याबद्दल। त्यानंतर डाउनलोड, बघा डाउनलोड पेज ओपन झालेला आहे। या ठिकाणी ॲड्रेस सुद्धा बदलतोय हे सुद्धा लक्षात येईल तुमच्या। त्यानंतर संपर्क, या ठिकाणी कॉन्टॅक्ट्स, संपर्क म्हणजेच पेज बदललेला आहे। नोट्स, तर या ठिकाणी नोट्स HTML जे आहेत ते उघडलेलं आहे आणि नोट्स पेज जे आहेत ते उघडलेलं आहे। मुखपृष्ठावर क्लिक केल्यानंतर परत आपण मुखपृष्ठावर आलो। तर या प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रकारचे लिंक्स जे आहेत ते आपल्या वेब पेजमध्ये तयार करू शकतो। या व्यतिरिक्त जे अँकर टॅगचा वापर केला जातो, जसं डाउनलोड लिंक तयार करण्यासाठी किंवा PDF फाईल त्यामध्ये ओपन करण्यासाठी, इमेजेस वगैरे लिंक करण्यासाठी, तर ते आपण या नंतरच्या व्हिडिओमध्ये। आपले अभिप्राय आणि प्रश्न तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता आणि जर सोर्स फाईल हवी असेल तर खाली लिंक दिलेली आहे, त्यावरून तुम्ही डाउनलोड करू शकता। आणि मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।